रोजच्या जेवणात कोशिंबिरीचा सहभाग असावाच। नुसतीच ही जेवणाची लज्जत वाढवत नाही तर सोबतच पौष्टिक पण आहे। नमस्कार, मी मानसी आणि लेट्स कुक विथ मानसीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। सर्वात आधी आपण बीट व्यवस्थित सोलून घेऊ, त्याचा वरचा भाग कट करून घेऊया आणि मग याचे 2 तुकडे करून घेऊ। बीट खाण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे की हे हिमोग्लोबिन वाढवायला मदत करते। आता कुकरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही तुकडे मी ॲड केलेले आहेत। यात पाणी घातलेलं नाही, कुकरमध्ये मी पाणी घालते आणि हे बीट व्यवस्थित शिजवून घेते। बरेच जण कच्च्या बीटाची सुद्धा कोशिंबीर करतात, पण बीट शक्यतो उकडूनच। कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर यातनं बीट काढून घेतलेलं आहे। बीट व्यवस्थित शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता या बीटाला आपण किसून घेऊया। त्याकरता मी एक प्लेट घेतलेली आहे आणि किसणी घेतलेली आहे। तर मी बीट किसून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो करा। हे व्यवस्थित यात मीठ ॲड करून घेऊया। ही माझ्या पद्धतीची जी कोशिंबीर तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा। मीठ ॲड करून झालेलं आहे। बीटाला थोडीशी गोडसर चव असते, त्यामुळे मी साखर ॲड केलेली नाही आहे। हे सगळं व्यवस्थित मिक्स करून एका बाउलमध्ये काढून घेते मी। लगेचच आपण चुरचुरीत अशी फोडणी या कोशिंबिरीवर ॲड करू। त्याकरता मी तेल गरम करून घेतलं, त्यात जिरं ॲड करून घेतलेलं आहे, हिंग थोडंसं ॲड करून घेते, मिरचीचे काप ॲड करून घेते आणि कढीपत्ता। आपली फोडणीसुद्धा तयार झालेली आहे। ही कोशिंबिरीवर ॲड करून घेऊ आणि मग एक लिंबू यावर फोडणीने कोशिंबिरीची चवही वाढते। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक